नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं एजे क्लासेसमध्ये. मित्रांनो, लास्ट व्हिडिओमध्ये आपण चॅप्टर सेकंड म्हणजे नंबर वर्क्स याचा फर्स्ट प्रॉब्लेम सेट पाहितला होता, ठीक आहे, जो रिव्हिजनसाठी होता. आता या व्हिडिओमध्ये आपण 6 डिजिट नंबर्स रीड कसे करायचे ते पाहणार आहोत. मित्रांनो, स्टार्ट करूया. आता सपोज मी इथे काही नंबर्स घेतलेत, ठीक आहे. याच्यामध्ये फर्स्ट नंबर पहा. आपण काय करणार आहोत, राईट साईडपासून स्टार्ट करणार आहे, ठीक आहे. त्यांना प्लेसिंग करायचे म्हणजे त्यांचे प्लेस व्हॅल्यूज लिहायचे. आता इथे पहा, हा जो नंबर आहे याच्यामध्ये प्लेस व्हॅल्यू काय याची, फर्स्ट 5ची युनिट्स, 0ची आहे टेन्स, 7ची आहे 100, 5ची आहे 1000, 3ची आहे 10,000 आणि 2ची आहे लॅक्स, ठीक आहे. म्हणजे आपल्याला फर्स्ट त्यांच्या प्लेस व्हॅल्यूज माहिती असल्या पाहिजेत. आता त्याच्यामध्ये 2ची आहे लॅक, ठीक आहे. मग आपण काय म्हणणार आहे, 2,35,705, ठीक आहे. सिमिलरली नेक्स्टमध्ये पहा, इथे पण आपण त्यांच्या फर्स्ट प्लेस व्हॅल्यूज लिहून घेणार, ठीक आहे. आता इथे पहा, स्टार्ट होतं आहे 2पासून, ठीक आहे. 2 कुठे युनिट प्लेसला, 1 आहे टेन्स प्लेसला, 3 आहे 100 प्लेसला, 8 आहे 1000 प्लेसला आणि 9 आहे 10,000 आणि 7 जो आहे तो लाख्सला आहे, ठीक आहे. मग मी काय म्हणणार इथे, 7,98,312, ठीक आहे. देन पुढे नेक्स्ट एक्झाम्पलमध्ये इथे 3 आहे युनिट प्लेसला, 2 आहे टेन्स प्लेसला, 1 आहे 100ला, 5 आहे 1000ला, 7 आहे 10,000ला आणि 5 आहे लॅकला. मग मी याला कसं म्हणणार आहे, 5,75,123. हेच तुम्ही वर्ड्समध्ये पण त्यांचे स्पेलिंग्स लिहू शकता. म्हणजे कसं, 5चं स्पेलिंग लिहिणार 5, लॅकचं स्पेलिंग, देन 5,75,123 असं स्पेलिंग्समध्ये वर्ड्समध्ये पण तुम्ही लिहू शकता. तेच आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहिजे, ज्याचं नाव प्रॉब्लेम सेट 3. प्रॉब्लेम सेट 3मध्ये आपल्याला हेच विचारलं आहे की आपल्याला त्यांचे लॅक्समध्ये नंबर नेमिंग वगैरे करायचं आहे, ठीक आहे. तर मग तोपर्यंतसाठी थँक्यू, बाय.